नमस्कार. आजच्या काही महत्त्वाच्या आणि पॉझिटिव्ह बातम्यांचा डोस घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. केंद्र सरकारतर्फे पारंपरिक विक्रेत्यांसाठी राबवण्यात आलेली स्वनिधी या बिनव्याजी कर्ज योजनेचा जास्तीत जास्त लाभ दिल्याने साखळी पालिकेने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत साखळी पालिका क्षेत्रातील 355 कार्यकर्त्यांची नोंदणी करण्यात आली. या यशाबद्दल मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी पालिकेचे अभिनंदन केले आहे. 66 नावेली परिसरात पिकले विक्रमी भात. नावेली येथील सालपेतळी परिसरातील शेतजमिनीत 4 दशकांनंतर लागवड केलेल्या भात शेतीत यंदा विक्रमी पीक आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. कित्येक वर्षापासून ही शेतजमीन पडीक होती. नावेली ग्रामविकास समिती व नावेली जैवविविधता समितीने पुढाकार घेऊन फादर जॉर्ज क्वाद्रोस यांच्या मदतीने शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. जवळजवळ 1/3 परिसरात 4.5 टन भात पिकले असल्याची माहिती फादर क्वाद्रोस यांनी दिली. सध्या पावसाने विश्रांती घेतली असून हिवाळ्याची चाहूल लागण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे वाळपई बाजारात कंदमुळे, काटेकणगी, अळूच्या माळ्यांना मोठी मागणी आली आहे. शहरातील बाजारात विविध ठिकाणी पारंपरिक भाजी विक्रेत्यांकडे काटेकणगी, अळूची माळी विक्रीस उपलब्ध आहेत. दरवर्षीप्रमाणे 70 दसऱ्यानंतर पीक तयार होते. मात्र बाजारात आता आलेली भाजी ही रामनगर कर्नाटकमधून दाखल झालेली आहे. जर तुम्ही उत्तम खवय्ये असाल तर मग लगेच ही भाजी घरी घेऊन जा. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.